हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल अक्षदास अकॅडमी. आणि आज आपण बघणार आहेत क्लास 6चा फर्स्ट चॅप्टर नॅचरल रिसोर्सेस, एअर, वॉटर अँड लँड. तर आपण याच्यामध्ये काही स्पेसिफिक पार्ट्स बघणार आहोत. जसं की अर्थचे काही पार्ट्स बनले, 3 पार्ट्समध्ये डिवाईड केलेलं आहे. त्यामध्ये एअर, वॉटर आणि लँडचं काय इम्पॉर्टन्स आहे, त्याला नॅचरल रिसोर्सेस म्हटलं जातं. तर आपण इथे स्टार्ट करताना पहिल्यांदा जे काही ब्रीफ एक्सप्लेनेशन्स त्यांनी दिले आहे छोटे शॉर्टमध्ये ऑब्झर्व करून आपण बघूया आणि त्यानंतर आपण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन्स बघूया. ऑब्झर्व द पिक्चर अलॉंग साईड अँड आन्सर द क्वेश्चन. नंबर 1 द क्वेश्चन इज द, आपण इथे साईडला बघू शकतात की एक स्पियर ऑफ द अर्थ असं दिलेलं आहे. 1.1 फिगर जी आहे ती स्पियर्स ऑफ द अर्थ आहे. यामध्ये तीन पार्टमध्ये ड्रॉइंग डिवाईड केलेली आहे. फर्स्ट म्हणजे खालून बघा लिथोस्फियर, सेकंड जो आहे तो हायड्रोस्फियर आणि सगळ्यात वरचा जो आहे तो ॲटमॉस्फियर. लिथोस्फियर म्हणजे जो आपला जमिनीचा भाग आहे तो लिथोस्फियर. हायड्रोस्फियर म्हणजे जिथे पाणी असतं त्याला हायड्रोस्फियर म्हटलं जातं. आणि ॲटमॉस्फियर म्हणजे जिथे एअर आहे त्याला ॲटमॉस्फियर म्हटलं जातं. ठीक आहे. तर आपण फर्स्ट क्वेश्चन बघूया. वेअर डू वी सी द बर्ड्स. आपण पक्षी कुठे बघतोय? ॲटमॉस्फियरमध्ये. जिथे एअर आहे तिथेच बर्ड्स फ्लाय करू शकतात, म्हणून आपण बर्ड्स कुठे बघतोय? ॲटमॉस्फियरमध्ये. सेकंड क्वेश्चन काय दिलेला आहे तुम्हाला? वेअर इज द काऊ ग्रेझिंग. काऊ कुठे ग्रेज करत आहे? ग्रासमध्ये, म्हणजे तो हायड्रोस्फियरचा भाग आहे जिथे पाणी आहे आणि पाण्याच्या भोवती गवत आहे, तिथेच ही जी गाय आहे ती चरती आहे, म्हणून त्याला म्हणतात हायड्रोस्फियरमध्ये आहे. नंबर 3 क्वेश्चन आहे लोकेट द ट्रीज अँड द रोड. ट्रीज कुठल्या आहेत? इथे जिथे तुम्हाला काऊचं चित्र दिसतंय त्याच्या एक बॅक साईडलाच ट्रीज आहेत आणि रोड पण अलॉंग साईड त्याच बाजूला असेल. इथे एक रेड कलरची कार तुम्हाला दिसत असेल, तो रोडवे आहे. ठीक आहे. 4th वेअर डज द रिव्हर कम फ्रॉम, हाऊ डज इट फ्लो. ॲज वी नो द रिव्हर कम्स फ्रॉम द रेन वॉटर. जे पावसाचं पाणी असतं ते गोळा होऊनच रिव्हर तयार केली जाते. आणि हाऊ डज इट फ्लो? इट फ्लोज इन द डायरेक्शन ऑफ द वॉटर. 5th क्वेश्चन जो आहे वेअर इज द एरोप्लेन. एरोप्लेन कुठे आहे? हवेमध्ये फ्लाय करत आहे, म्हणून तो ॲटमॉस्फियरमध्ये कन्सिडर केला जातो. 6th क्वेश्चन आहे वेअर आर द फिश सीन. फिश कुठे आहेत? तर हायड्रोस्फियर. जिथे पाणी असणार तिथेच फिश असणार, म्हणून फिश हे हायड्रोस्फियरमध्ये आहेत. ऑन व्हॉट इज द सेलबोट फ्लोटिंग. सेलबोट म्हणजे जी ही नाव आहे ती कशावर फ्लोट करते? फ्लोट म्हणजे तरंगणी. तर 7th क्वेश्चनचा आन्सर आहे ती पाण्यावर फ्लोट करते, ऑन द वॉटर. ठीक आहे. तर आपण ह्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन काय आहे ते बघूया. तर फर्स्ट पॉईंट आहे नॅचरल रिसोर्सेस. फर्स्ट सेंटेन्स रीड करूया. यू कॅन सी दॅट सम थिंग्स इन द पिक्चर्स आर इन वॉटर, सम ऑन लँड अँड सम इन द स्काय. तर तुम्ही जसं की ह्या पिक्चरमध्ये बघितलेलं आहे की काही गोष्टी पाण्यात आहेत, काही गोष्टी जमिनीवर आहेत आणि काही गोष्टी स्काय, दॅट इज इन द एअर. स्काय म्हणजे हवेत आहेत, इन द एअर. Thus, all the things the earth are associated with air, water and land. म्हणजे याचा अर्थ पृथ्वीवरच्या ज्या गोष्टी आहेत त्या पाणी, हवा आणि जमीन यांशी रिलेट करतात किंवा त्याच्याशी संबंधित असतात. 3rd सेंटेन्स बघा. एअर, वॉटर अँड लँड आर कॉल्ड द अर्थ्स ॲटमॉस्फियर. ॲटमॉस्फियर कशापासून तयार झालेलं असतं? एअर, वॉटर आणि लँड, पाणी, हवा आणि जमीन यांपासून काय होतं? अर्थ्स ॲटमॉस्फियर तयार झालेला आहे. नेक्स्ट बघा. ॲटमॉस्फियर, हायड्रोस्फियर अँड लिथोस्फियर. मी परत सेंटेन्स करेक्ट करते आहे तुमच्यासाठी. एअर, वॉटर अँड लँड आर कॉल्ड द अर्थ्स ॲटमॉस्फियर. एअर म्हणजे ॲटमॉस्फियर, वॉटर रिलेटेड हायड्रोस्फियरला आहे आणि जे लँड आहे ते रिलेटेड आहे लिथोस्फियर. परत मी सांगत आहे, एअर रिलेटेड असते म्हणजे एअर कशामध्ये असतं? ॲटमॉस्फियर जिथे ॲटमॉस्फियरमध्ये एअर असणार. वॉटर जिथे असते त्याला हायड्रोस्फियर म्हटलं जातं आणि जिथे लँड कन्सिडर केलं जातं त्याला लिथोस्फियर असं म्हटलं जातं. मोर एव्हर डिफरंट लिव्हिंग थिंग्स ऑक्युपाय दीज 3 स्पियर्स ऑफ द अर्थ. जास्तीत जास्त भाग ह्या 3 गोष्टींनीच व्यापलेला आहे आपल्या पृथ्वीमधला. कशापासून? एअर, वॉटर आणि लँड. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन. दीज लिव्हिंग थिंग्स अँड द पार्ट्स ऑफ द लिथोस्फियर. आपण नेक्स्ट सेंटेन्स रीड करतोय. दीज इथून. दीज लिव्हिंग थिंग्स अँड द पार्ट्स ऑफ द लिथोस्फियर, हायड्रोस्फियर अँड ॲटमॉस्फियर विच दे ऑक्युपाय आर टुगेदर कॉल्ड बायोस्फियर. तर द लिव्हिंग थिंग्स अँड द पार्ट्स ऑफ द लिथोस्फियर, हायड्रोस्फियर अँड ॲटमॉस्फियर विच दे ऑक्युपाय आर टुगेदर कॉल्ड बायोस्फियर. म्हणजे
जे लिव्हिंग थिंग्स म्हणजे सजीव प्राणी जसे की आपण, पशु पक्षी, झाडे, लिव्हिंग थिंग्स अँड द पार्ट्स ऑफ द लिथोस्फिअर, हायड्रोस्फिअर आणि ॲटमॉस्फिअर, हे सगळे जिथे व्यापले जाते त्याला म्हटलं जातं बायोस्फिअर. तर लक्षात ठेवा, एअर जिथे आहे त्याला ॲटमॉस्फिअर म्हटलं जातं, जिथे वॉटर आहे त्याला हायड्रोस्फिअर आणि जिथे लँड आहे त्याला लिथोस्फिअर. आणि ह्या 3 गोष्टी प्लस लिव्हिंग थिंग्स ह्यांना एकत्रितपणे काय म्हटलं जातं, बायोस्फिअर. बायोस्फिअरला एक राऊंड करून ठेवा. दीज स्फिअर्स हॅव फॉर्म्ड ऑन द अर्थ नॅचरली. हे जे स्फिअर्स आहेत म्हणजे तुम्ही म्हणताल की हे कुठून आलेले आहेत, ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर, लिथोस्फिअर, तर हे अर्थमध्ये नॅचरली तयार झालेले आहेत. वी हॅव लर्न ऑल दिस इन द प्रिव्हियस स्टँडर्ड्स. हे आतापर्यंत आपण 5वीपर्यंत शिकलेलं आहे की हे सगळे कसे तयार झालेत. तर पृथ्वी कशी तयार झाली आहे, पृथ्वीमधले भाग कसे तयार झाले आहेत, तर पृथ्वीचेच हे भाग आहेत ज्याच्यामध्ये 3मध्ये डिवाईड केलेली आपली पृथ्वी, ॲटमॉस्फिअर, लिथोस्फिअर आणि हायड्रोस्फिअर. ह्यांना तिघांना एकत्रितपणे प्लस लिव्हिंग थिंग सजीव प्राणी आपण यांना बायोस्फिअर म्हटलं जातं. आणि हे सगळे अर्थचे नॅचरल पार्ट बनलेले आहेत. नेक्स्ट बघूया आपण. The atmosphere is the layer of that surrounds the earth. The atmosphere is the layer of the air that surrounds the earth. ॲटमॉस्फिअरचा जो लेयर आहे तो एअरनी सराउंड करतो पृथ्वीला. The surface of the earth comprises water and land, that is hydrosphere and lithosphere. जो पृथ्वीचा पृष्ठभाग म्हणजे काय म्हटलेलं आहे, सरफेस ऑफ द अर्थ, पृष्ठभाग पृथ्वीचा हा पाणी आणि जमिनीने व्यापलेला आहे किंवा पाणी आणि जमीन यावर आहे. तर म्हणजे याचा अर्थ पाणी आणि जमीनला आपण कुठले लेअर म्हणतोय, कुठले स्पिअर्स म्हणतोय. पाणी असेल तर त्याला हायड्रोस्फिअर म्हणायचं आणि जर जमीन असेल तर त्याला लिथोस्फिअर म्हणायचं. ऑफ दीज द हायड्रोस्फिअर्स ऑक्युपाय मच लार्जर पार्ट दॅन द लिथोस्फिअर. तर आपण नेहमी ऐकलेलं असेल की पाण्याचा जो भाग कन्सिडर केला जातो तो जास्त आहे आपल्या पृथ्वीमध्ये. मग त्यांनी सेम सेंटेन्स तुम्हाला एक्सप्लेन केलं सायन्स लँग्वेजमध्ये की हायड्रोस्फिअर ऑक्युपाईज मच लार्जर पार्ट दॅन द लिथोस्फिअर. हायड्रोस्फिअर म्हणजे पाणी, लिथोस्फिअर म्हणजे जमीन. हायड्रोस्फिअर पाणी किती आहे आपल्या पृथ्वीवर 75% आणि लिथोस्फिअर किती आहे, लँड किती आहे 25%. ठीक आहे, तुम्हाला कळालं असेल. परत एकदा सांगते की मच ऑफ द पार्ट इज डिवायडेड इन हायड्रोस्फिअर अँड लिथोस्फिअर. त्यातला हायड्रोस्फिअर म्हणजे पाणीनी पृथ्वी जास्त व्यापली गेलेली आहे किंवा जास्त भाग कव्हर केलेला आहे. फिगर 1 शोज, बघा इथे दाखवलेलं आहे त्यांनी, पाण्याचा भाग आहे 71% आणि जमिनीचा जो आहे तो 29% आहे. म्हणजे आपण जसं बघतोय अरबी समुद्र, हिंदी महासागर, हे सगळे जे आपले सी वॉटर आहे तो भाग असतो 71% आणि लँड म्हणजे जिथे आपण राहतोय, जिथे वसाहत तयार झाली आहे, घरं तयार झाली आहे, तो लँड तो पार्ट आहे 29%. म्हणजे आपली पृथ्वी ही 71% पाण्याने व्यापलेली आहे. We also look upon these natural components in solid, liquid and gaseous form as a resource. याच नॅचरल कंपोनंट्सला आपण सॉलिड, लिक्विड आणि गॅसियस फॉर्ममध्ये सुद्धा एक रिसोर्स म्हणून वापरलं जातं. इन अदर वर्ड, दुसऱ्या भाषेमध्ये, वी यूज देम टू फुलफिल आवर रिक्वायरमेंट्स. ह्या गोष्टींचा वापर आपण आपल्या दैनंदिन गरजेसाठी वापर करू शकतो. जसं की पाण्याचा वापर आपण पिण्यासाठी, जमिनीचा वापर राहण्यासाठी किंवा शेती करण्यासाठी, आणि गॅसियसचा उपयोग तुम्हाला माहीत असेल, गॅसेसपासून आपण स्वयंपाकघरात वापर करू शकतो, बायोगॅस म्हणून वापरू शकतो. अशा खूप गोष्टी आहेत जे गॅसियस फॉर्ममध्ये आपण यूज करतो. लेट अस नाव स्टडी ऑल दीज कंपोनंट्स इन डिटेल. आता हे जे 3 कंपोनंट्स आहेत, हायड्रोस्फिअर, लिथोस्फिअर, ॲटमॉस्फिअर, हे आपण आता डिटेलमध्ये स्टडी करणार आहेत. पेज नंबर 1वरचा आपण एक पार्ट इथे वाचून घ्यायचा आहे. तो म्हणजे हा जो तुम्हाला केलेला आहे कलरमध्ये बोल्ड, तो म्हणजे रीड करून घ्या, काही इम्पॉर्टंट असतो तो. एअर, वॉटर अँड लँड आर द फॅक्टर्स important for sustaining the living world on the earth and for fulfilling their basic needs. They are called natural resources. जसं की एअर, वॉटर अँड लँड आर द फॅक्टर्स इम्पॉर्टंट फॉर सस्टेनिंग द लिव्हिंग वर्ल्ड. सस्टेनिंग म्हणजे जगण्यासाठी इम्पॉर्टंट असणे. लिव्हिंग वर्ल्ड म्हणजे जे की सजीव प्राणी जिथे राहतात त्या लिव्हिंग वर्ल्डमध्ये सस्टेन करणे म्हणजे जगण्यासाठी किंवा सर्वाईव्ह करण्यासाठी लागतं अर्थवर. ते बेसिक्स नीड्स आपले फुल करतात. एअर म्हणजे काय, आपल्याला श्वासोश्वास घ्यायला,
ब्रिथिंग करण्यासाठी ऑक्सिजनची आणि कार्बन डायऑक्साईडची गरज असते ते एअर. वॉटर पिण्यासाठी उपयोग होऊ शकतो. पाणी पिण्यासाठी दैनंदिन गरजेमध्ये आपल्याला पाण्याची खूप गरज असते. आणि लँड जिथे आपण जसं की म्हटलं जातं अन्न, वस्त्र आणि निवारा. निवारा म्हणजे लँडचा उपयोग आपण राहण्यासाठी करतो आहे. त्याच्यामुळे एअर, वॉटर अँड लँड आर सस्टेनिंग द लिव्हिंग वर्ल्ड ऑन द अर्थ फॉर फुलफिलिंग देअर बेसिक नीड्स. त्यांनाच काय म्हटलं जातं, नॅचरल रिसोर्सेस. तर तुम्हाला एअर, वॉटर आणि लँड ह्या चॅप्टरचं नावच तुम्ही वाचताना वाचलं असेल, नॅचरल रिसोर्सेस, एअर, वॉटर अँड लँड. ठीक आहे, आपण नेक्स्ट पेजला मूव्ह करूयात आता. रिकॉल. आता हे तुम्हाला कॅन यू रिकॉल म्हटल्यानंतर व्हॉट आर द 5 लेयर्स ऑफ ॲटमॉस्फिअर. आता जो हा फर्स्ट पॅरेग्राफ आहे मी रीड करते, त्यातले तुम्हाला काही पॉईंट समजतील किंवा नाही समजतील, आपण डिटेलमध्ये मग पुढे एक्सप्लेन करूयात. एअर. द एअर इन द ॲटमॉस्फिअर अराउंड द अर्थ कंटेन्स नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, 6 इनर्ट गॅसेस, नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, वॉटर वेपर अँड डस्ट पार्टिकल्स. एअर हा ॲटमॉस्फिअरचा, एअर इन द ॲटमॉस्फिअर अराउंड द अर्थ कंटेन्स, पृथ्वीच्या अवतीभवती जे आवरण आहे ॲटमॉस्फिअर, एअर, त्यामध्ये काय काय त्याच्यामध्ये काय काय कंटेंट असतात. एक असतं नायट्रोजन, मग ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, 6 इनर्ट गॅसेस. आता इनर्ट गॅसेस म्हणजे काय हे आपण पुढे हळूहळू बघूया. त्याच्यानंतर नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, वॉटर वेपर म्हणजे वाफ, हवेची वाफ, गरम पाण्याची वाफ असो किंवा थंड पाण्याची वाफ, अँड डस्ट पार्टिकल, धुळीचे कण, हे आपल्या एअरमध्ये असतात. जसं की इथे बघू शकतात तुम्ही की कुठला भाग कुठला आहे. आता हे प्रपोर्शन ऑफ द व्हेरियस गॅसेस इन द एअर आहे. कार्बन डायऑक्साईड हा पूर्ण भरलेला जो आहे नायट्रोजन आहे. नायट्रोजन हा सगळ्यात जास्त आढळतो आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये. नायट्रोजन 78% असतो. त्याच्यानंतर ऑक्सिजन 21% जो झाडांमुळे मिळतो. आर्गॉन जो 0.9% असतो आणि कार्बन डायऑक्साईड 0.03. तर ऑक्सिजनचं प्रमाण सगळ्यात जास्त 2 नंबरला आणि नायट्रोजन 1 नंबरला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये परत रीड करूया. द ट्रोपोस्फिअर कंटेन्स अबाउट 80% ऑफ द टोटल मास ऑफ गॅसेस इन द एअर. ट्रोपोस्फिअरमध्ये 80% ऑफ टोटल मास इन द गॅसेस असतात. वाईल द प्रोपोर्शन ऑफ अबाउट 19% इन स्ट्रॅटोस्फिअर. परत 2 स्पिअरबद्दल इथं माहिती सांगितली आहे, ट्रोपोस्फिअर आणि स्ट्रॅटोस्फिअर. फर्दर इन द मेसोस्फिअर अँड आयनोस्फिअर. परत 2 तुम्हाला स्पिअर सांगितलेत, मेसोस्फिअर आणि आयनोस्फिअर. द प्रोपोर्शन ऑफ द मास ऑफ गॅसेस गोज ऑन डिक्रीजिंग. इथे जे गॅसेसचं प्रमाण आहे ते कमी प्रमाणात असतं. गॅसेस आर नॉट फाउंड इन द एक्सपोस्फिअर अँड बियॉन्ड. एक्सपोस्फिअर बिहाइंड. तर तुम्हाला 5 इथे कळाले असतील, ट्रोपोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअर, मेसोस्फिअर, आयनोस्फिअर आणि एक्सपोस्फिअर. हे तुम्हाला 5 ॲटमॉस्फिअरचे प्रकार झाले. मेन अर्थचे पार्ट कुठले, ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर आणि लिथोस्फिअर. परत ॲटमॉस्फिअर म्हणजे एअर कसं डिवाइड केलेलं आहे, ट्रोपोस्फिअर, त्याच्यानंतर स्ट्रॅटोस्फिअर, ट्रोपोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअर, मेसोस्फिअर, आयनोस्फिअर आणि लास्ट आहे एक्सोस्फिअर आहे. ठीक आहे.